कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सत्य आशिल्ले का एक गुड न्यूज आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा अगदी सुंदर एसी हॉल लग्न मूंज साखरपुडो वाढदिवस किती उरू तुमका तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल। आज महाशिवरात्रीच्या निमित्तान श्री क्षेत्र गोकर्णगंगा आत्मलिंगाच्या 5 क्षेत्रापैकी एक असलेल्या शेजवाड हंच्या श्री क्षेत्र सिद्धेश्वर मंदिरात देवाच्या सानिध्यात अभिषेक पूजा आणि धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावान पार पाडलो। श्री क्षेत्र सिद्धेश्वर मंदिराची स्थापना आणि जीर्णोद्धार कार्य 1976 सालात दिवंगत नागेश सैदू गावकर कठीण कोण कारवार हेमगेल्या पुढाकारान झाले। सध्याचे आमदार सतीश सल हेमगेल्या नेतृत्वासकल मंदिराचे नवीन बांधकाम आणि जीर्णोद्धाराचे काम चालू असा। या खातीर सुमार 22 कोटी रुपयाचो निधी मंजूर केलो असा। या निधीत बालालय गणपती मंदिर तसेच इतर परिवार देवालयांचो समावेश असा। फुडल्या काळात हे देवस्थान पुराण प्रसिद्ध देवालयापैकी एक जातले ह्याबद्दल कसलाच संशय ना असे मत सार्वजनिक व्यक्त करतात। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। मुर्देरी ग्रामपंचायती वतीन KSRTC बशी लागून जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमका मनवी कारवार। मुर्देरी ग्रामपंचायत बाबतीत नागरिकाक ये जा करचेसाठी KSRTC बस सोडलान दुसरी खंयची बी सुविधा ना अशें आसतना सुद्धा KSRTC बसाची अनमानी सुरूच आसा। एकतर बस वेळेचेर येतेना आणि वेळेचेर आयल्यान बी खंयच्या वेळार खंय बी बंद पडता असे वारंवार घडते आशिल्ल्यान मुर्देरी ग्रामपंचायतीच्या विद्यार्थी बरोबर नागरिक त्रस्त झाले असतात। एकतर बसा लागून विद्यार्थी वेळेचेर स्कूल कॉलेजात पावू शकनात, परीक्षे वेळार तर विद्यार्थी सारके वेळार शाळा कॉलेजात पावते नाशिल्ल्यान विद्यार्थ्यांचेर मोठे संकट येयले आसा। जायत्या वेळा मुर्देरी ग्रामपंचायती वतीन KSRTC डिपो मॅनेजराक मनवी दिली पण KSRTC डिपो खिंच्यान दुर्लक्ष जाती आसा असे मुर्देरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुरेंद्र गावकर हेमी सांगतात। 6 वाजल्यानंतर जी बस मुर्देरी वाठारात येता त्या वेळार हरवळ गरवा रस्त्याचेर बशिल्ली उरतात। अशा वेळार ड्रायव्हरान हॉर्न मारल्यानंतर ही गरवा बाजून सरकेन जाल्यार ड्रायव्हर आपले धुंदीत गरवाक गाडी मान घेऊन फुडें वयतात। अशा वेळार गरवा जखमी जावन रस्त्याच्या आजूबाजून पडिल्ली दृश्टीक पडतात। काही गरवा मृत्यू जातात। अशा वेळार कित्येक पटी ग्रामस्थान ड्रायव्हराक बस आडून जाब विचारल्यान ड्रायव्हर उडवा उडवीचे उत्तर सांगून धमकी दिता की आपूण पोलीस ठाण्यात तक्रार करता म्हण। ह्या कारणान मुर्देरी ग्रामपंचायत व्याप्तीत भयाचे वातावरण तयार झाले असा असे मुर्देरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुरेंद्र गावकर हेमी सांगले। ह्या कारणान मुर्देरी ग्रामपंचायती व्याप्तीत भुरग्याक KSRTC बशी लागून कसलो त्रास जावंक जायना आणि या वाठारातली गरवा सुरक्षित राहूक जाय या उद्देशान मुर्देरी ग्रामपंचायती वतीन जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमका मनवी दिली। ह्या वेळार मुर्देरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुरेंद्र गावकर, उपाध्यक्ष ज्योती तोळार, सदस्य आरती बानावळी, सीमा नाईक, सुनील नाईक, दीपाश्री नाईक हेमी हजर आशिल्ले। कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सत्य आशिल्ले का एक गुड न्यूज आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा अगदी सुंदर एसी हॉल लग्न मूंज साखरपुडो वाढदिवस किती उरू तुमका तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल।
अखेती ग्रामपंचायत क्षेत्रातल्या वटला पालदा गावचो आक्रोश, मूलभूत सुविधा खातीर ग्रामस्थांली हाक. कारवार जोडा तालुक्यातल्या अखेती ग्रामपंचायत अंतर्गत येवच्या वटला पालदा आणि विरांजोळ या गावातल्या मूलभूत सुविधांचो अभाव जालो असा. ह्या कारणान ग्रामस्थांले दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत जाल्लें असा. म्हण प्रशासनान तात्काळ दखल घेवची अशी एकमुखी मागणी ग्रामस्थांनी केली. गावात उंचे रस्ते कागदपत्रात आसात खरे, पण प्रत्यक्षात डांबर पुराय प्रमाणात उखडून रस्तो खड्डेमय जाल्ल्यान या रस्त्यावयल्यान दुचाकी 4 चाकी वाहन चालवच्याक मोठो धोका निर्माण जालो असा. हजेन अपघात जावची संख्या वाडील असा. गावात फक्त एकच बस उपलब्ध असा आणि ती बी सारख्या वेळेत येना. काही वेळा वेळेत आयलान बी कित्येक वेळा बस वारंवार बंद पडते आशिल्ल्यान हांचे विद्यार्थी आणि नागरिकांक मोठो त्रास सहन करचो पडटा. सरकारान हिंगा मोबायल टावर उबारला, पण अजूनपर्यंत नेटवर्क सुविधा सुरू झाली ना. ह्या कारणान ही तिन्ही गावां संपर्का भायर जाल्ल्यान आपत्कालीन प्रसंगात संपर्क साधच्याक खूप कठीण जाती असा अशें ग्रामस्थ सांगतात. या गावात उदकाची समस्या आशिल्ल्यान जलजीवन मिशन योजना अंतर्गत कायमस्वरूपी उदकाची सुविधा राबोवची अशी मागणी ग्रामस्थ करतात. ही सगळी समस्या पूर्ण ना जाल्यार मोठे आंदोलन करतलो असो इशारो ग्रामस्थांनी दिलो. सरकारान आणि संबंधित अधिकाऱ्यान तात्काळ दखल घेऊन ठोस उपाययोजना करची तर या गावातल्या लोकांक दिलासा मिळतलो असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. रस्ता कुठं कुठे खराब झालेला आहे? विंजोळा क्रॉस ना पायड्यापर्यंत किती किलोमीटर आहे? किलोमीटर काय रस्त्यात काय हालत आहे? पुरा सगळं खड्डे पडून हे जाऊन असं गाडी गेली की स्लिप जाऊन पडतात पूर्ण मोटरसायकली. आणि त्यामुळे तुमची मागणी काय आहे? तो रोड चांगला रोड करायला पाहिजे आणि वॉट मिक्स करून द्यायला पाहिजे, हा आमची मागणी आहे. आणि काय विषय? आता मध्येच पॅचेस वगैरे केलेत, परंतु काय काय उपयोग नाही. त्यांनी बिल काढून हे केलेत, काय नाही त्याच्यात रस्त्यामध्ये काय अर्थच नाही. आणि काय प्रॉब्लेम आहे? बशीचा काय प्रॉब्लेम आहे? बशीचा प्रकार म्हणजे सकाळची आमची पायड्यामधनं सुट्टे आहे. किती वाजता? सकाळी 7:30ला सुटते ती हां. काय हो, आणि संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत 9:30 वाजेपर्यंत संध्याकाळी बस पोचते. पोरांचा आता हायस्कूलचं रामनगर कॉलेज असून ते पोरांचा अभ्यास होत नाही. सकाळी 7:30ला म्हणजे 7ला मुलं रेडी होतात, पोरांचा काही अभ्यास होत नाही. आम्हाला टायमिंग पाहिजे सकाळी 8 आणि संध्याकाळी 7ला ती बस पोचायची आमची मागणी आहे. हा प्रॉब्लेम आहे तर किती गावांना आहे? 3 गावाला आहे. कोणकोणत्या गावांना आहे? पारडा, वटला आणि विंजोळ. 3 गावांना प्रॉब्लेम आहे. किती मुलं आहेत तरी? तरी पण कमीत कमी 40-50 मुलं आहेत तिन्ही गावाची. ही कुठे कुठे शाळेत जातात? आणि रामनगरमध्ये. आणि कॉलेजची? कॉलेजचे रामनगरमध्ये जातात, हायस्कूलचे अनमोडला जातात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.